नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। सरत्या वर्षाला निरोप देताना या वर्षातील अनेक महत्त्वाच्या घडामोडी आपल्या डोळ्यांसमोरून जातात। राजकारणापासून ते इतर क्षेत्रात महत्त्वाच्या गोष्टी घडल्यात, त्यामुळे 2023 हे वर्ष सगळ्यांच्या लक्षात राहणार आहे। या वर्षात सिंधुदुर्गात देखील अनेक बदल घडलेत, काही चांगले, काही वाईट। तुमच्या तालुक्यात घडलेल्या घटना काय आहेत, त्याचे पडसाद वर्षभरात कसे उमटलेत, वर्षभरातील गोड कडू आठवणी काय आहेत, याचा मागोवा आपण घेणार आहोत। या विशेष एपिसोडची सुरुवात करूया वैभववाडी तालुक्यापासून। आपल्यासोबत जोडले गेलेत आमचे वैभववाडी करेस्पॉन्डंट श्रीधर साळुंखे। श्रीधरजी, वैभववाडीत या वर्षभरात काय काय घडलं, याचे कसे प्रतिसाद उमटले? नक्कीच आता 2023 हे वर्ष संपत आलेलं आहे आणि 2023 या वर्षात वैभववाडीकरांसाठी अनेक गोड कडू आठवणी या वर्षभरात अनुभवत आलेल्या आहेत। आपण सुरुवातीलाच म्हणजे वैभववाडी तालुक्यात म्हणजे सुखद घटना घडलेल्या आहेत, त्या मी प्रथम इथे आपल्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो की वैभववाडी तालुक्याच्या दृष्टीने सगळ्यात महत्वाचा असलेलं म्हणजे जो आपला करूळ घाट आहे, त्या दृष्टीची एक महत्वाची बातमी जी आहे ती म्हणजे गगनबावडा ते तरळे या 16 किलोमीटर लांबीच्या रस्त्याकरिता 249 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि त्याच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात झालेली आहे। त्याच्यानंतर दुसरी जी महत्वाची घटना आहे जी म्हणजे सुखद घटना आहे ती म्हणजे आहे ती की जो वैभववाडीकरांना नेहमीच अडथळा ठरणारा कोकीश्री रेल्वे फाटक आहे त्या ठिकाणी भुयारी मार्ग मंजूर झालेला आहे आणि त्याकरिता जवळजवळ 65 कोटी रुपये मंजूर झाले आणि त्याच्या कामाला देखील प्रत्यक्ष सुरुवात झालेली आहे। हे महत्वाच्या दोन ज्या घटना आहेत त्या वैभववाडीकरांसाठी गेल्या 2023 या सालात सुखद घटना होत्या, त्या घडलेल्या आहेत आणि एकंदरीत वैभववाडीच्या विकासासाठी या महत्वाच्या ठरणाऱ्या दोन गोष्टी आहेत। त्याचबरोबर आपण इतर गोष्टींचा देखील आढावा या वर्षभरात घडलेल्या ज्या काही घटना आहेत वैभववाडीकरांसाठी त्याचा देखील आपण मी या निमित्ताने आपल्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो की वैभववाडी तालुक्यातली जे आनंदीबाई रावराणे विद्यालय आहे त्या विद्यालयातील दोन जे विद्यार्थी आहेत त्यांना मुंबई विद्यापीठाच्या कोकण झोन मध्ये कुस्तीमध्ये 2 सुवर्ण पदक मिळाली आहेत। त्याच्या 2 विद्यार्थ्यांची नावे आहेत ऋषिकेश विश्वास जोशी आणि नितेश मारुती गायकवाड। हे 2 विद्यार्थी आहेत, त्या 2 विद्यार्थ्यांना सुवर्ण पदक मिळालेलं आहे। त्यानंतर आपण एक वैभववाडी तालुक्याच्या जिव्हाळ्याचा जो विषय होता त्या संदर्भात वैभववाडी तालुक्यातील ठाकरे शिवसेना असेल त्यांनी विविध आंदोलनं केली, त्यातलं एक सर्वात महत्वाचं आंदोलन ठरलं होतं ते म्हणजे वैभववाडीतला जो नादुरुस्त झालेला रस्ता होता, म्हणजे गणपतीच्या पूर्वी त्या रस्त्याची दयनीय अवस्था झाली होती, करूर ते तरळे हा मार्ग, त्या रस्त्याच्या नूतनीकरणासाठी त्याच्या नवीन बांधकामासाठी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने एक आंदोलन करण्यात आलेले होते। त्याची पायी यात्रा काढलेली होती, सुमारे 17 किलोमीटरची ही पायी यात्रा होती। शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संदेश पारकर यांच्या नेतृत्वाखाली ही यात्रा झाली होती। यामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, हे सुमारे 17 किलोमीटर या मार्गाने चालले होते। त्याच्यानंतर कुठेतरी या महामार्गाच्या कामाला देखील गती आली होती, त्यामुळे ही देखील गोष्ट एक महत्वाची वैभववाडीच्या सर्वांगीण विकासाच्या किंवा महत्वाची बाब आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार आहे। त्याच्यानंतर मग आपण एक महत्वाची त्याच्यानंतर घडामोड जी आहे ती की रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर हे सिंधुदुर्ग दौऱ्यावर आले होते, त्यांची वैभववाडी तालुक्यात एक सभा झाली होती। ही एक म्हणजे राजकीय घडामोड आहे की रिपब्लिकन सेनेचे जे अध्यक्ष आहेत त्यांची संविधान बचाव यात्रा होती, ती संपूर्ण महाराष्ट्रात त्यांनी ती यात्रा देखील वैभववाडीत आली होती। ही एक राजकीय दृष्ट्याची एक महत्वाची बातमी आहे। त्यानंतर शैक्षणिक दृष्ट्या एक महत्वाची बातमी म्हणजे अशी की वैभववाडी तालुक्यातले जे आनंदीराव राणे महाविद्यालय आहे त्यातल्या मुंबई विद्यापीठाकडून जो दरवर्षी दिला जाणारा जो आदर्श शिक्षक पुरस्कार आहे तो वैभववाडीतला एक प्राचार्य CS काकडे सर यांना प्राचार्य म्हणून उत्कृष्ट प्राचार्य वैभववाडी तालुका पत्रकार समिती आणि सह्याद्री युवरक्षक टीम यांच्या वतीने महात्मा गांधीजी यांच्या जयंतीनिमित्त 2 ऑक्टोबर रोजी एक अभियान राबवलेलं होतं।
की करू घाट प्लास्टिक मुक्त, आणि हे अभियान संपूर्ण घाटात 11 किमीचा जो घाट आहे करूळ घाट, या संपूर्ण घाटात वैभववाडी तालुक्यातील जे पत्रकार बांधव आहेत, त्याचबरोबर करूळ ग्रामपंचायतीतले सरपंच, त्या गावचे ग्रामस्थ आणि सह्याद्री जीवरक्षक टीम, या तिन्हींच्या संयुक्त विद्यमाने ही मोहीम राबवली होती आणि हा करूळ घाट एक प्लास्टिक मुक्त केला होता. म्हणजे पर्यावरण संवर्धनाचा एक संदेश या माध्यमातून देण्याचं काम या तिन्ही संघटनांनी केलेलं होतं. त्याच्यानंतर आणखी एक महत्वाची घटना या वर्षभरात घडलेली होती, ती म्हणजे वैभववाडी तालुक्याचे जे वैभववाडी तालुका निर्मिती झाल्याच्या नंतर प्रथम सभापती जे झाले होते मानाजी गुरव, त्यांचा पूर्णाकृती पुतळा हा त्यांच्या मूळ गावी औदे येथे उभारण्यात आला आणि त्याचं अनावरण देखील याच वर्षी झालेलं, म्हणजे मागील महिन्यात त्याचं अनावरण झाले. ते वैभववाडीकरांसाठी एक अभिमानास्पद आणि अभिमानास्पद ही गोष्ट आहे. त्यानंतरच्या आपण आणखी ज्या काही अशा बऱ्याच घडामोडी या वर्षभरात घडलेल्या आहेत, त्याच्यानंतर आपण ह्या सुखद घटना घडलेल्या आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत सांगतोय. त्याच्यानंतर काही कटू अनुभव देखील या वर्षभरात आपल्या वैभववाडीकरांना, वैभववाडीतील इतर नागरिकांना आणि जिल्हावासियांना देखील अनुभवता आले होते, ज्याचे अनुभव खूप वाईट होते. त्यामध्ये सगळ्यात दुःखद घटना होती ती म्हणजे करूळ घाटामध्ये एक अपघात झाला होता. वाळू वाहतूक करणारा जो ट्रक होता, त्या वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रकच्या चालकाचा ताबा सुटून ट्रक दरीत कोसळला होता. त्यामुळे त्या चालकाचं निधन झालेलं होतं. अवघ्या 23 ते 24 वर्षाचा तो युवक होता आणि त्याचं जीवन त्यात संपलं होतं. त्याच्यानंतर भुईबावडा घाटात अगदी 2 महिन्याच्या फरकाने भुईबावडा घाटात देखील अशीच घटना घडली होती की त्या घटनेमध्ये चालकच ठार झाला होता. अशा 2 घटना घडल्या होत्या. त्याचबरोबर दुसरी एक वैभववाडी तालुक्याला हादरवून टाकणारी घटना जी होती की वैभववाडीच्या इतिहासात आजपर्यंत अशी कुठली अद्यापपर्यंत अशी घटना घडली नव्हती, अशी ती होती म्हणजे 1 ऑगस्ट रोजी सोनाळीमध्ये एक खून झाला होता. एका जयश्री साठम या महिलेचा खून झाला होता आणि तिचा खून हा त्याच वाडीतील असणाऱ्या सचिन निखारगे नामक आरोपीने केलेला होता आणि अगदी निर्गुणपणे जो तो खून झाला होता आणि ती वैभववाडीकरांना अक्षरशः हादरवणारी घटना होती. यात सारे वैभववाडीकर हादरले होते. ही एक खूप म्हणजे वैभववाडीच्या तालुकावासियांच्या मनातली एक कटू आठवण आहे जी 2023 मध्ये घडली. त्याच्यानंतर आपण एक वैभववाडी तालुक्याच्या करूळ घाटामध्ये एक अपघात झालेला होता. आयशर टेम्पो जे आपलं सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रवेशद्वार आहे गगनबावडा, आपण गगनबावडा सोडल्याच्या नंतर जे प्रथम वळण आहे त्या वळणावरती एक आयशर टेम्पो दरीत कोसळता वाचला होता. ही घटना या वर्षात घडली होती. त्याच्यानंतर सांगोवाडी येथील निवृत्त मुख्याध्यापक विश्राम पुंडलिक रावराणे यांचं निधन झालं होतं. निधन वार्ता होती, मात्र या निधन वार्तेसोबत त्याच्यासोबत एक वैभववाडीकरांसाठी किंवा अगदी संपूर्ण जिल्हावासियांसाठी आदर्श बाब म्हणजे या मुख्याध्यापकांचं म्हणजे वृद्धकाळाने निधन झाल्यानंतर त्यांनी आपल्या नातेवाईकांना मृत्यूच्या पूर्वी मृत्यूपत्रात दिलेलं हे वचन दिलेलं होतं की माझ्या मृत्यूनंतर माझा देह दान करायचा. त्यांच्या नातेवाईकांनी या मृत्यूनंतर डॉक्टर डी.वाय. पाटील हॉस्पिटलला त्यांचा मृत्यू झाल्यानंतर मृतदेह हा देहदान केलेला आहे. ही एका बाजूने दुःखद घटना असली तरी ती दुसरी एक आदर्श देखील घटना वैभववाडी तालुक्यात घडली होती. त्यानंतर दुसरी आपण एक बाब म्हणजे राजकीय थोडं आपण आता जाऊ. ह्या सुखद घटना आणि दुःखद घटना पाहिल्याच्या नंतर राजकीय घडामोडी देखील वैभववाडी तालुक्यात अनेक घडल्या. यामध्ये सगळ्यात महत्वाच्या म्हणजे ठाकरे शिवसेनेचे 2 नगरसेवक आणि अपक्ष नगरसेवक जे ठाकरेंची साथ सोडून बीजेपीकडे गेले होते. 2022 साली भाजपासोबत म्हणजे आमदार नितेश राणेंसोबत असलेली 7 जण त्यांची नितेश राणेंची साथ सोडून ठाकरे शिवसेनेकडे तेवीसच्या शिवसेनेकडे गेले होते. त्यापैकी 2 नगरसेवकांनी पुन्हा परत माघारी परतत भाजपची साथ धरलेली आहे. ही एक राजकीय घडामोड घडलेली आहे. त्याचबरोबर रासपचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर हे वैभववाडीत आले होते. त्यांनी देखील वैभववाडी तालुक्याचा दौरा केलेला आहे. धनगर वस्त्यांवरील जे काही प्रश्न आहेत ते त्यांनी या दौऱ्यात जाणून घेतलेले आहेत. त्यानंतर आमदार नितेश राणेंचे एक बाबतीत एक महत्वाची बाब आहे की पावसाळ्यापूर्वी त्यांनी
करूळ भुईबावडा या दोन घाटाच्या पाहणी दौरा केला होता की जो दरवर्षी पावसाळ्यापूर्वी हा घाट नादुरुस्त होतो आणि वाहन चालकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होते. त्यांचा देखील दौरा या दरम्यान झालेला होता आणि तो दौरा कुठेतरी वाहन चालकांसाठी असेल किंवा इतर ह्या तालुकावासियांसाठी एक फलदायी ठरला होता. त्यामुळे दरडींचे कामं असतील किंवा इतर जी कामं आहेत ती बांधकाम विभागाने त्याची दखल घेतली होती. पावसाळी अधिवेशनामध्ये देखील हा विषय चर्चेत ठरला होता. वैभववाडी तालुक्यातील जो करूळ आणि भुईबावडा घाटमार्ग आहे त्याची चर्चा देखील पावसाळी अधिवेशनामध्ये झाली होती. त्याच संबंधी आपण आणखी एक म्हणजे या वर्षीच्या मध्यावधीमध्ये एक घटना घडलेली होती. म्हणजे कोकिसरे येथे एक अपघात झाला होता. त्यात एक युवक दुचाकीस्वार ठार झालेला होता. ही एक म्हणजे वेदनादायक घटना होती. त्याचबरोबर आपल्या वैभववाडी तालुक्यामध्ये मान्सून पूर्वच्या पूर्वी एक वादळ झालं होतं आणि त्या वादळाचा तडाखा आहे हा खांबाळ येथे खांबाळे कोकिसरे या भागात झाला होता. खांबाळ्यातील जवळजवळ 15 ते 16 घरांना याचा तडाखा बसला होता. त्यातील छप्पर वगैरे उडून लाखो रुपयाचं नुकसान झालेलं होतं. त्याच्यानंतर इतर ज्या काही घडामोडी आहेत त्या किरकोळ काही ना काही घडामोडी या वैभववाडी तालुक्यात घडत होत्या. वैभववाडी तालुक्यामध्ये सगळ्यात त्याच्यात महत्वाची म्हणजे आपण वर्ष जे सुरू झालेलं होतं त्या वर्ष सुरुवातीला म्हणजे फेब्रुवारी महिन्यात एक महत्वाची घडामोड वैभववाडी शहरात घडली होती. ती म्हणजे वैभववाडी तालुक्यात वर्षानुवर्ष असलेला जो स्टॉलचा विषय होता. जवळजवळ 110 ते 120 स्टॉल वैभववाडी शहरातील बाजारपेठेत होते. ते स्टॉल हटवण्याचा नगरपंचायतीने फेब्रुवारीमध्ये निर्णय घेतला होता आणि त्याची अंमलबजावणी देखील त्याच महिन्यात केलेली होती आणि तो एक विषय मोठा गाजलेला होता वैभववाडी तालुक्यात. त्याची चर्चा जवळजवळ 6-7 महिने हे वैभववाडी तालुक्यात सुरू होते. त्याच्यावरून राजकीय आरोप प्रत्यारोप देखील झाले होते. ही एक महत्वाची घडामोड वैभववाडी तालुक्यात घडली होती. त्याचबरोबर वैभववाडीसाठी आणखी एक महत्वाची बातमी होती ती म्हणजे वांबे वैभववाडी नगरपंचायतीसाठी अग्निशामक दलाची गाडी देखील मिळालेली आहे. ती एक म्हणजे आनंदाची बातमी आहे. त्याचबरोबर आणि सांगायला गेलं तर पोलिसांच्या बाबतीतल्या 2 घडामोडी आहेत की वैभववाडी पोलीस स्थानकाच्या अंतर्गत येणारं जे करू चेक पोस्ट आहे इथे 2 गोवा बनावटच्या दारूची वाहतूक करताना 2 गाड्या पकडलेल्या होत्या. म्हणजे वैभववाडी महिन्याभराच्या फरकात या 2 कारवाया झालेल्या होत्या. ज्याच्यामध्ये एका कारवाईमध्ये सुमारे 12 लाखाची दारू पकडलेली होती आणि एका कारवाईमध्ये 6 लाखाची दारू पकडलेली होती. ही पोलिसांची एक अभिमानास्पद कारवाई देखील या वर्षात झालेली आहे. त्याच्यानंतर आपण म्हणजे दुसरी एक बातमी होती की नांदवडेमध्ये बैलगाडी स्पर्धा झाली होती. म्हणजे वैभववाडी तालुक्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यातली पहिली सर्वात महत्वाची झालेली बैलगाडी स्पर्धा ही वैभववाडीत झाली होती. ती 5 फेब्रुवारीला झाली होती. अशा एकूण सर्व घडामोडी या वर्षभरात वैभववाडीत घडलेल्या होत्या. जय श्रीधरजी, आपण अनेक घडामोडी आता पाहिल्या, पण अशा काही घडामोडींचा परिणाम हा वर्षभर आपल्याला दिसत राहिला. त्यातल्या काही विषयांवर किंवा काही घटनांवर आपण चर्चा करूयात आता. सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरला जाणारा आणि प्रवासासाठी सर्वाधिक अत्यंत महत्त्वाचा असलेला मात्र धोकादायक घाट म्हणजे करूळ घाट. तुम्ही सांगितल्याप्रमाणे या घाटासाठी आणि दुरुस्तीसाठी 251 कोटी मंजूर झालेत. भविष्यात याचा काय फायदा होणार आहे? नक्कीच जुईली म्हणजे सर्वांना कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र यांना जोडणारा जो मार्ग आहे तो म्हणजे करूळ भुईबावडा हे 2 घाटमार्ग आहेत. ते अत्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वाहतुकीसाठी अत्यंत महत्त्वाचे. त्यातील सर्वात महत्त्वाचा म्हणजे करूळ घाट. ज्या घाटामध्ये साधारणतः दिवसामध्ये 34 ते 35 हजार मेट्रिक टन एवढी वाहतूक होते. म्हणजे हा किती महत्वाचा घाटमार्ग आहे आणि हा घाटमार्ग अगदी पश्चिम महाराष्ट्रातील शेतमाल असू दे कधी कोकणातला हापूस आंबा असेल तो पश्चिम महाराष्ट्रात पोहोचवण्याचं जे काम आहे ते हा मार्गावरून होते. त्यामुळे हा मार्ग सुरक्षित वाहतुकीसाठी सुरक्षित होताच. त्याचबरोबर मात्र या गेले काही वर्षापासून या महामार्गाची दयनीय अवस्था झाली होती. खड्ड्यांमुळे या मार्गावरून जाणं अगदी जिकिरीचं झालेलं होतं. त्यामुळे वाहन चालक असतील प्रवासी असतील हा मार्गाला नाकारत होते आणि याबाबत अनेक आंदोलनं झाली सर्व राजकीय पक्षांचं. अगदी महाविकास आघाडी सत्तेत असताना भाजपने या विरोधात आंदोलन केलं होतं. आता भाजप सत्तेत आल्याच्या
महाविकास आघाडीकडून याबाबत आंदोलनं झाली होती आणि अखेर हा महामार्ग जो आहे तो तरड्यापासून कोल्हापूरपर्यंत जो राष्ट्रीय महामार्ग म्हणून याचा महामार्गाकडे हा मार्ग हस्तांतरित करण्यात आला. त्याच्यानंतर या महामार्गाच्या नूतनीकरणासाठी 249 कोटी रुपये हे मंजूर झालेले आहेत. त्याचं हे पहिल्या टप्प्यातलं काम हे आता सुरू झालेलं आहे. म्हणजे त्यामध्ये करूळ घाट आहे, करूळ घाट 10 किमीचा आहे आणि त्याच्या करूळ ते नादवडे पर्यंतचा जो भाग आहे तो 6 किलोमीटर लांबीचा जो रस्ता आहे तो असा एकूण 16 किलोमीटर लांबीचा रस्ता हा पहिल्या टप्प्यात होतोय. त्यामध्ये करूळ घाटात 10 मीटरचा रस्ता होतोय आणि उर्वरित जो भाग आहे घाट पोर्शन सोडून जो उर्वरित भाग आहे त्या ठिकाणी 17 मीटर लांबीचा रस्ता होतोय. यामध्ये सर्वात महत्वाची बाब म्हणजे संपूर्ण रस्ता हा सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचा होतोय आणि हे वाहन चालकांसाठी आनंदाची बातमी आहे आणि दिलासादायक बातमी आहे. कारण या महामार्गावरून दर दिवशी हजारो वाहने प्रवास करत असतात आणि माल वाहतुकीबरोबर प्रवासी वाहतुकीसाठी हा महामार्ग महत्वाचा आहे आणि आपल्या जिल्ह्यात येणारे जे पर्यटक आहेत त्या पर्यटकांसाठी हा महामार्ग अत्यंत गरजेचा आहे. आता आपण या महामार्गाचं काम सुरू असल्यामुळे येत्या काही दिवसात हा महामार्ग किमान 4 महिने बंद राहणार असे याची आपल्याला अधिकाऱ्यांनी मागील काही दिवसांपूर्वी माहिती दिली होती. त्यामुळे किमान 4 महिने तरी हा महामार्ग बंद राहील. त्याच्यानंतर मात्र या महामार्गावरची वाहतूक आहे ती सुरळीत होणार आणि तो एक सुखकर प्रवास आहे येथील प्रवाशांचा आणि सर्वांचा होणार आहे. जय 4 महिन्यांसाठी हा घाट बंद राहणार आहे अशी माहिती मिळाली, पण हे काम नेमकं कधी सुरू होणार आहे आणि त्यामुळे हा रस्ता किंवा हा घाट कधीपर्यंत बंद राहणार आहे किंवा कधी बंद होणार आहे याबाबतची काही माहिती मिळाली आहे का? जुई नक्कीच आता या महामार्गाच्या नूतनीकरणाचं काम सुरू आहे. म्हणजे मोऱ्या टाकणे, साईडपट्टी रुंदीकरण हे काम चालू आहे. प्रत्यक्षात त्या घाटाची ज्यावेळी खोदाई सुरू होणार आहे म्हणजे जो आता डांबरीकरण आहे त्याची खोदाई सुरू होणार त्यानंतर हा घाट अनिश्चित काळासाठी म्हणजे बंद राहणार. आपल्याला महामार्ग प्राधिकरण विभागाच्या अधिकाऱ्यांनी मागील महिन्यातच आपण त्यांच्याशी बातचीत केली होती. त्यावेळी सांगितलं होतं की किमान 4 महिने हा घाट बंद वाहतुकीसाठी बंद राहणार आहे. कारण करूळ घाटाचं जे पोर्शन आहे तो 10 किलोमीटर लांबीचा जो पोर्शन आहे त्या ठिकाणी पर्यायी वाहतूक व्यवस्था करणे शक्य नसल्यामुळे तो मार्ग बंद ठेवणे हे गरजेचं आहे. त्याकरता तो मार्ग पुढील 4 महिने बंद राहणार आहे आणि येत्या काही दिवसात त्याची जिल्हाधिकारी यांच्या मार्फत रितसर आदेश त्याचे निघणार आहेत. त्यानंतर याची अंमलबजावणी संबंधित विभागाकडून. जसं आपण रस्त्यांबाबत पाहिलं तसं रेल्वेच्या बाबत सुद्धा महत्वाची अशी बाब म्हणजे बहुप्रतीक्षित असा कोकीसरे रेल्वे फाटकाच्या भुयारी मार्गाला 65 कोटी मंजूर झाले. त्याच्या कामाला आता सुरुवातही झाली आहे. त्यामुळे आता वैभववाडीकरांचा आणि त्याबरोबरच सिंधुदुर्ग वासियांचा प्रवास सुद्धा सुपरफास्ट होणार आहे. मात्र सुरुवातीला काय परिस्थिती होती? नक्कीच जुईली हा एक वैभववाडीकरांच्या बरोबरच सर्व सिंधुदुर्ग वासियांच्या अगदी जिव्हाळ्याचा प्रश्न होता. कारण या महामार्गावरून तळेळे असेल अगदी आपल्या सिंधुदुर्गात जाणारे जे पर्यटक असतील वाहन चालक असतील यांना काय अडथळा ठरणार म्हणजे कोकीसरे रेल्वे फाटक. हे कित्येक वर्ष रेल्वे झाल्यापासून हा विषय प्रलंबित आहे. पहिल्यांदा हा विषय जो मांडला तो आमदार प्रमोद जठार यांनी. आमदार प्रमोद जठार जेव्हा पहिल्यांदा आमदार झाले त्यावेळी त्यांनी हा विषय मांडलेला होता आणि त्या विषयाला प्रथम वाचा त्यांनी फोडली. त्याच्यानंतर अनेक राजकीय आमदार असतील खासदार असतील या मंडळींनी त्याबाबत विविध ठिकाणी आवाज उठवला आणि या ठिकाणी अगोदर हे उड्डाणपूल या ठिकाणी करायचं असं संबंधित विभागाकडून बोललं जात होतं किंवा त्या संदर्भातल्या हालचाली होत्या. मात्र एकंदरीत तिथली परिस्थिती भौगोलिक परिस्थिती पाहता तो निर्णय रेल्वे असेल आणि इतर विभागांनी तो रद्द करून आता या ठिकाणी भुयारी मार्ग होते आणि त्याचं प्रत्यक्षात काम देखील सुरू झालेलं आहे. 65 कोटी सुमारे याला मंजूर झालेलं आहे आणि या विषयाला खरी वाचा फोडली होती ती आमदार प्रमोद जठार यांनी आणि त्याचं खरं श्रेय हे आमदार प्रमोद जठार यांना येतं आणि त्या कामाला आता प्रत्यक्षात सुरुवात झालेली आहे. त्यामुळे वैभववाडीकर असतील किंवा अगदी सिंधुदुर्गातले प्रवासी असतील त्यांच्यासाठी एक दिलासादायक आणि आनंददायी घटना.
जशा चांगल्या घटना घडल्या तशाच वाईट सुद्धा घटना वैभववाडीत घडल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजे जवळपास फेब्रुवारीत वैभववाडीकरांसाठी अत्यंत वेदनादायी अशी घटना घडली होती. ती म्हणजे स्टॉल हटाव मोहीम. यातून अनेकांचे रोजगार हिरवले गेलेत. विशेष म्हणजे सीझनच्याच वेळी म्हणजे मे महिन्यात याचा परिणाम दिसून आला आणि या घटनेचे राजकारणावर देखील पडसाद उमटले. आपण पाहिलं की अनेकांनी आक्रोश सुद्धा केले होते. याबाबत काय सांगाल? नक्कीच ही घटना खूप वेदनादायी होती. वैभववाडी नगरपंचायतीच्या हद्दीत असणारी जी स्टॉल होते, जवळजवळ 100 ते 120च्या दरम्यान हे स्टॉल होते. यांना नोटीस वगैरे नगरपंचायतीने काढलेली होती. या भागात विकास कामे करावायची आहेत असे सांगून हे स्टॉल हटवा असं नगरपंचायतीने वेळोवेळी सांगितले होते. मात्र संबंधित स्टॉल धारकांकडून याबाबत कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्या कारणाने अखेर नगरपंचायतीने फेब्रुवारीमध्ये ही कारवाई हाती घेतली. जो कटू निर्णय होता तो नगरपंचायतीने हाती घेतला आणि त्यामध्ये सर्व जे शहरातील सर्व स्टॉल होते ते सर्व स्टॉल नगरपंचायतीने हटवले होते. त्याच्यानंतर अनेक आंदोलने झाली, अगदी राजकीय आंदोलनं झाली, वेगवेगळे एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप झाले आणि हे वातावरण होतं ते वैभववाडी तालुक्यात मार्च महिना, फेब्रुवारी महिना यात खूप वातावरण तापलेलं होतं. स्टॉलधारकांनी देखील आंदोलन केलेलं होतं. वैभववाडी तहसील कार्यालयाच्या समोर आंदोलन, महिलांचं अगदी महिला दिनाच्या दिवशी आंदोलन सुरू झालेलं होतं. 8-10 दिवस हे आंदोलन सुरू होतं. त्यानंतर तहसीलदार यांच्या आश्वासनानंतर ते आंदोलन मागे घेतलेलं होतं. अनेक घडामोडी घडलेल्या होत्या. त्याच दरम्यान आमदार नितेश राणे यांनी देखील या सर्व स्टॉलधारकांना एक आश्वासन दिलं होतं की तुमचं नवीन जागेत स्थलांतर करण्यात येईल. जागा देखील निश्चित करण्यात आली होती. 1 मेला त्या जागेत भूमिपूजन देखील करण्यात आलं होतं. मात्र संबंधित जागा ही महसूलची असल्यामुळे त्या ठिकाणी पुन्हा महसूलने हातात घेतल्यामुळे तो देखील प्रश्न रेंगाळला आणि त्यामुळे जो स्टॉल धारकांचा हटाव मोहीम राबवल्याच्या नंतर स्थलांतराचा विषय असेल तो पेंडिंग राहिला होता. आणि काही या मोहिमेमध्ये स्टॉल हटाव मोहिमेमध्ये काही स्टॉल धारक होते ज्याची खरोखरच रोजीरोटी या स्टॉलवरती अवलंबून होती. त्यांच्यावरती मात्र याचा मोठा परिणाम झाला. मात्र त्याच्यानंतर एक पुढील काही महिन्यानंतर या स्टॉलमध्ये काही स्टॉल धारकांनी पुन्हा परत स्टॉल उभे केले. आता बाजारपेठेमध्ये आपण हे म्हटलं तरी सुमारे 60 ते 70 स्टॉल आता पुन्हा परत नव्याने उभे राहिले आहेत. मात्र या भूमिकेनंतर पुन्हा अशी एक चर्चा सुरू झाली की जर स्टॉल फेब्रुवारी महिन्यात जर हटाव मोहीम राबवली होती आणि पुन्हा परत नव्याने स्टॉल उभारले गेले तर ती मोहीम का राबवली होती? कारण पुन्हा परत स्टॉल हे लावायचेच होते. जर प्रशासन त्याच्यावर कुठली कारवाई करत नसेल तर ती स्टॉल हटाव मोहीम शासनाने का राबवली? गोरगरीब स्टॉल धारकांच्या पोटावरती प्रशासनाने का लाथ मारली असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो आणि याचे खूप पडसाद वैभववाडी तालुक्यात आणि अगदी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणात देखील उमटलेले होते. जसं आता आपण पाहिलं स्टॉल धारकांचा हा मुद्दा होता, त्यानंतर रस्ते सुरक्षेचा सुद्धा मुद्दा ऐरणीवर आला होता आणि अशा 2 दुर्घटनांनी अपघातात मृत्यूही झाले होते. त्या दुर्घटना कोणत्या होत्या? नक्कीच जुईली रस्ते दुर्घटनेमध्ये एक महत्वाची म्हणजे जे आमच्या वैभववाडी तालुक्यातून घाट आहेत ते म्हणजे करूळ आणि भुईबावडा घाट. करूळ घाट आता यावर्षी त्याचं नूतनीकरणाचं काम आता हाती घेतलेलं आहे, त्यामुळे तो आता सुरक्षित होईल. मात्र तत्पूर्वी तो पावसाळ्यात त्या मार्गाची जी अवस्था होती ती अगदी दयनीय होती. त्याचे संरक्षण कठडे असतील ते तकलादू होते आणि अशा या संरक्षण कठड्यावरून रस्त्याचा अंदाज न आल्यामुळे एक ट्रकला अपघात झालेला होता. त्यामध्ये 24 वर्षाचा एक युवक ठार झालेला होता. वाळू वाहतूक करून चाललेला हा ट्रक होता. कोल्हापूरला वाळू नेत होता कासारडे येथून आणि पहाटे अपघात झालेला होता आणि यात एका युवकाचा मृत्यू झाला होता. त्याच्यानंतर 1 महिना 1.5 महिन्याच्या फरकाने भुईबावडा घाटात देखील अशीच घटना घडली होती की चिरे वाहतूक करणारा ट्रक होता. त्या ट्रकामध्ये बाप आणि मुलगा अशी 2 जण त्या प्रवास करत होते. बाप म्हणजे वडील चालक म्हणजे वाहन चालवत होते आणि सेम अशीच घटना घडली होती की भुईबावडा घाटात धुकं जास्त असल्यामुळे वळणांचा अंदाज आला नाही आणि तो देखील असाच अपघात झाला. त्यात त्या चालकाचा देखील मृत्यू झालेला होता. 2 दुर्घटना, मोठ्या दुर्घटना वैभववाडी तालुक्यात घडल्या होत्या. त्याच्या कटू आठवणी देखील त्या परिवारासोबत वैभववाडीकरांच्या देखील मनात अजूनही तशाच आहे. बरोबर.
या वर्षी मात्र म्हणजे 2023 मध्ये राजकारणात देखील अनेक उलथापालथी झाल्या होत्या. वैभववाडीच्या राजकारणात अनेक बदल सुद्धा झाले होते. त्यापैकी एक घटना म्हणजे 2022 मध्ये मातोश्रीवर जात काही नितेश राणे, आमदार नितेश राणेंच्या नगरसेवकांनी ठाकरे गटात प्रवेश केला होता. मात्र यावर्षी पुन्हा त्यातील काही नगरसेवकांची घरवापसी ठरली. 2022 मध्ये व्हॅलेंटाईनच्या आदल्या दिवशी या घटना घडल्यात आणि अर्थात 2022 मध्ये ठाकरे गटाचा व्हॅलेंटाईन साजरा झाला, तर या वर्षी म्हणजे 2023 मध्ये ब्रेकअप झाला, अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळाली. काय सांगाल याबद्दल? नक्कीच, जी तू म्हणतेस तशीच परिस्थिती आहे की 2022 फेब्रुवारी महिन्याच्या दरम्यान नगरपंचायतच्या निवडणुका लागण्यापूर्वीची ही घटना होती की भाजपाचे म्हणजे राणे समर्थक असलेले 7 नगरसेवक होते, ते त्यांची साथ सोडून त्यांनी मातोश्री येथे प्रवेश केलेला होता, शिवसेनेमध्ये प्रवेश केला, शिवबंधन बांधलेलं होतं. आणि वर्षभरानंतर त्यांच्यासोबत गेलेले जे 7 नगरसेवक होते त्याच्यातील एकाने पुन्हा ठाकरेंची साथ सोडत भाजपमध्ये घर वापसी केलेली आहे. त्याचबरोबर अनेक नगरसेवक होते जे म्हणजे प्रदीप राव राणे जे मूळ स्वाभिमानचे होते ते ठाकरेंकडे गेलेले होते, त्यांनी पुन्हा परत भाजपात प्रवेश केलेला आहे. ही राजकीय उलथापालथ ही वैभववाडीत झालेली होती. त्याचबरोबर आणखी एक महत्वाची होती म्हणजे ठाकरे शिवसेनेसाठी एक महत्वाची घडामोड घडली होती ती म्हणजे ठाकरे शिवसेनेचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य होते संभाजीराव राणे होते. त्यांनी ठाकरे शिवसेनेची साथ सोडत शिंदेचा झेंडा हाती घेतला होता. जे राज्यात सत्ता परिवर्तन झालेलं, त्याच्यानंतर शिवसेनेत झालेल्या बंडानंतर येथील घडामोड घडलेली होती की ते संभाजीराव राणे होते, त्यांनी ठाकरेंची साथ सोडत शिंदेचा हात पकडला होता. याचबरोबर सोनाळीत घडलेल्या हत्याकांडानं मात्र खळबळ उडाली होती. जयश्री साटम यांच्या हत्येनं अक्षरशः सिंधुदुर्ग देखील हादरला होता. याबद्दल काय सांगाल? त्या कडू आठवणी काय आहेत? बरोबर, ह्या अतिशय कटू आठवणी आहेत. कारण वैभववाडी तालुका हा तसा शांतताप्रिय तालुका आहे, तसेच गुन्हेगारी कमी असलेला हा तालुका आहे. या तालुक्याकडे तसं पाहिलं तर गुन्हेगारी पार्श्वभूमी नसलेला तालुका म्हणून ओळखला जातो. अगदी शांतता प्रिय असलेला हा तालुका आहे आणि या तालुक्याला हादरवणारी घटना ही 1 ऑगस्ट 2023 रोजी घडलेली होती. ती काळ रात्र जयश्री साटम यांच्यासाठी होती. त्यांच्याच वाडीत असलेला सचिन निखारगे हा एक तरुण होता. त्याने त्याचा अगदी निर्गुणपणे खून केलेला होता. त्या सदर महिलेची कोयत्याने मान कापली होती आणि तिचा खून केला होता. तसेच तिच्या शरीरावरती देखील त्या कोयत्याने वार केलेले होते. हा एक वैभववाडी तालुक्याला नव्हे अगदी सिंधुदुर्ग जिल्ह्याला हादरवून टाकणारी ही घटना होती. जो या घटनेने संपूर्ण तालुका हादरला होता. त्याचे पडसाद तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यात देखील उमटले होते. आता शेवटी जाता जाता एक पॉझिटिव्ह बातमी सुद्धा पाहूयात, ती म्हणजे सुखद अशी घटना होती. ती म्हणजे कोकणात पहिल्यांदाच ड्रोननं पिकांवर फवारणी झाली होती आणि ही घटना अर्थातच वैभववाडीत घडली होती. काय आहे ही बातमी? खरोखर ही एक वैभववाडीतल्या शेतकऱ्यांसाठी आणि आपल्या कोकणातल्या शेतकऱ्यांसाठी एक अभिमानाची बाब होती. ती म्हणजे अशी होती की वैभववाडी नव्हे तर कोकणात पहिल्यांदाच ड्रोनद्वारे शेतीवरती फवारणी करण्यात आलेली होती. आपण पाहिलं तर कोकण हा तसा आंबा काजू या पिकांसाठी प्रसिद्ध असलेला भाग आहे म्हणून आपण ओळखला जातो. मात्र गेल्या काही वर्षापासून जी पश्चिम महाराष्ट्राची मक्तेदारी होती की ऊसामध्ये मक्तेदारी होती, ती ऊसाची मक्तेदारी कोकणी माणसाने मोडीत काढून या ठिकाणी ऊस शेती सुरू केलेली आहे आणि या ऊस शेतीचं चांगलं पीक हे कोकणी माणूस घेत आहेत आणि त्याच ऊस शेतीवरती नाधवडे येथे ड्रोनद्वारे फवारणी करण्यात आली होती. आणि ही बाब म्हणजे सगळ्याच सिंधुदुर्ग जिल्ह्यात नव्हे तर अगदी कोकणात पहिल्यांदाच ऊस शेतीवरती ड्रोनद्वारे फवारणी करण्यात येणार ही सगळ्यात पहिली घटना होती आणि ती वैभववाडीकरांसाठी नव्हे तर अगदी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अभिमानाची बाब होती. धन्यवाद श्रीधरजी. अत्यंत महत्त्वाच्या अशा घडामोडींचा आज आपण मागोवा घेतलेला आहे. वैभववाडीतल्या अनेक घटनांबाबतचा हा मागोवा होता. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आता आमचे वैभववाडी करेस्पॉन्डंट श्रीधर साळुंखे यांनी या ज्या काही घटना होत्या त्या घटनांचा अनेक अर्थांनी परिणाम होत होता. काही चांगल्या घटना होत्या, काही वाईट घटना सुद्धा होत्या. मात्र त्याचे पडसाद जे आहेत ते वर्षभर उमटत राहिले आणि
अशाच घटनांचा आढावा आपण आता दररोज घेणार आहोत, तो म्हणजे हे वर्ष संपेपर्यंत घेणार आहोत. आता उद्या भेटूया, म्हणजेच 23 डिसेंबरला भेटूया देवगडच्या आढाव्यासह. आता इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.